आता मी ते तळताय ना, फ्राय करता करता याच्यात ते अर्धे वाटून संपले. आता मी माझ्या मित्राच्या घरी आलोय. अदनान टेस्ट करके दिखा. शर्मा क्यों रहा है? कि क्या है इसको, क्या बोलते हैं आप लोग? शंकरपारे ना। कैसे बना आंटी? बहुत मस्त बना माशाल्लाह, बहुत अच्छा बना, सॉफ्ट एकदम। अभी आपको एक क्वेश्चन पूछता हूँ, वो दिवाली के फराल में आपको क्या पसंद है, आपको सबसे ज़्यादा? करंजी। करंजी। आपको मंगाने का उससे? नहीं, मैं बनाने भी सोच रही हूँ, मगर तेरी अम्मी का पहले देखूंगी, फिर वैसे बनाऊंगी। अदनान कैसा लगा? मस्त Soft है। मस्त है, बहुत प्यारा बना, बहुत अच्छा है। क्योंकि हम लोग बनाते हैं ना थोड़ा कड़क हो जाता हाँ, है हम लोग रमजान में बनाए थे बहुत- ना, हाँ। ये बात नहीं आई थी। बहुत बहुत ये प्यारा अच्छा है, है। बहुत एकदम मस्त है। अच्छा होने का दिन मिलेगा ना पूरा खाने को। फिर आता हे आम्ही शंकरपाळे बनवलेत. आता तुम्ही टेस्ट करून सांगा मला कसे झालेत. नमस्ते. आज मी शंकरपाळी बनवते आहे. एकदम म्हणजे तोंडात विरघळणारी आणि खुसखुशीत शंकरपाळी. आता बघा, इथे मी 4 कप मैदा घेतलाय. आम्ही 4 वाट्या, जो आपण आता एक वाटी घ्यायची आहे मापाची. बघा, ही आता 1 वाटी घेतली आपण. या ठिकाणी समजा तुम्ही हा 1 टोप घेतलात ना तरी पण चालेल, पण ते एका टोपाचा हिसाब ठेवायचा. हा, असं मी आता 1 वाटी या वाटीच्या प्रमाणे घेणार आहे. आता 1 वाटी मी दूध घेणार आहे. हा काय, आता 1 वाटी मी तुम्हाला दूध घेऊन दाखवते. तेवढाच 1 वाटी आपल्याला पिठी साखर घ्यायची आहे. आणि ह्याच वाटीने आपल्याला 4 वाट्या मैदा घ्यायचा आहे. आणि आता याच वाटीने आपल्याला पावणा वाटी घी घ्यायचा आहे. आणि 1 वाटी घेतला तरी पण चालेल, पण मी पावणा वाटी घेते. आता पहिला तुम्हाला आहे ना दूध घेऊन दाखवते. हे दूध बघा, गरम केलेलं दूध आहे. गरम करून थंड झालेलं आहे, जरा कोमट आहे. हा बघा, 1 वाटी दूध. दूध एकदम चांगला घट्ट आहे, गरम केलेला. आता 1 वाटी पिठी साखर ही आपल्याला दुधामध्ये टाकायची आहे. आपण पिठी साखर करून टाकली ना दुधामध्ये, मग ती लवकर विरघळते. आता हे इथे मी पावणा कप घी घेतलाय. आपण 1 कप घेतलात ना तरी पण चालेल. आता हे जरा आहे ना कोमट करते, हे पिठी साखर विरघळेपर्यंत. आता इथे 1 मिनिट झालाय. 1 मिनिटामध्ये बघा साखर विरघळली, कारण आपली पिठी साखर होती ना, म्हणून ती लगेच विरघळली. आता गॅस बंद करते. आता आपल्याला हे थंड करून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला हे घी आहे ना थोडा गरम करून घ्यायचं आहे. घी आता आपल्याला गरम करायला ठेवलाय, कारण घीचं आपल्याला मोहन करायचं आहे पिठामध्ये ओतण्यासाठी. एक वाटी ठेवते. 3 वाटी घेतली का? 3 वाटी घेते. आणि आपल्याला कमी पडलं ना, पीठ कमी पडलं ना तर आपण ते नंतर घेऊ शकतो. कारण आपलं हे आहे ना, हे कमी पडल्यावर मग वाद्य होणार. ह्याच्यामध्ये जेवढं लागेल तेवढं आपल्याला पीठ घ्यायचं आहे. या पाण्यामध्ये आपल्याला दुसरं पाणी नाही वापरायचं आहे. म्हणून मी 3 वाटे घेतले, 1 वाटी साईडला ठेवली आहे. आपल्याला लागलं तर आपण नंतर त्याच्यामध्ये काढू शकतो. आपला घीचा मोहन पण तयार झालाय. आता आपण त्याच्यामध्ये घीचा मोहन देऊ. आता कडकडीत मोहन तयार झालाय. आता आपल्याला त्याच्यामध्ये हात नाही घालायचा आहे, चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. आता दुधाचं आणि पिठी साखरेचं मिश्रण आहे ना, ते ह्याला लागेल तेवढं ओतायचं आहे. आणि आपल्याला पीठ कमी काढून का ठेवलंय, म्हणजे ते कमी नको पडायला दूध. आता आपल्या घीचा मोहन बरोबर झालेला आहे. आता मी काय करते माहिती आहे का, अर्धा वाटी अजून पीठ घेते. अर्धा वाटी घेते. हे बघ, हा सर्व मोहन आहे ना असं लावून घ्यायचं व्यवस्थित. 2 हातांनी असं चोलून घ्यायचं. आता आपलं बघा मोहन सगळं लावून झालंय की, आता हे आपलं मिश्रण पण थंड झालंय. आता हे आपलं थोडं थोडं करत आहे ना आपल्या पीठ मळून घ्यायचं आहे. आपल्या 4 वाट्या पीठ घेतलं ना, 4 वाट्यापेक्षा जास्त पण थोडा घेऊ शकतो आपण पीठ लागला तर.
आता आपला गोळा तयार व्हायला आलाय, पण काय माहितीये का, हे आपलं एवढं उरलंय हा, आपण याच्यामध्येच टाकायचं आहे आणि आपल्याला ते आपलं अर्धा कप पीठ उरलंय ना ते टाकून द्यायचं. ते म्हणजे घ्यायचं आपल्याला पूर्ण 4 कप लागले ना? हा, पूर्ण 4 कप. आता आपला पीठ बघ गोळा तयार झालाय. आता आम्ही अर्ध्या तासासाठी झाकून ठेवते. आता मी सर्व आहे ना बाहेर घेतलंय पीठ शंकरपाळ्याचं म्हणून ठेवलेलं. झाकून आपल्याला 1 तास झाले ना? 1 तास आपला झाकून झालाय. आता आपण बघूया. आणि आपली आज दिल बाजूलाच बसली, मी तुझ्या ती आता मला मदत करणार आहे. दिल तू मदत करणार? 4 वाट्या पीठ घेतला होता ना, त्याच्यातला एवढूसा उरलाय थोडासा. ते कशासाठी उरला माहितीये, कधी कधी ते पोळ्या लाटायला पीठला आपण ठेवतो ना, आणि कधी कधी वाट्या आपण भरून घेतो तर कमी जास्त होतात. पण मापाने म्हटलं तर आपल्याला 4 वाट्याच पीठ घ्यायचं आहे. ही आपल्याला कातणी आहे, ही चिरणी चिरायची शंकरपाळ्या. आणि ही आपली नवीन आणलेली गेल्या वर्षी एक साईज येते याने शंकरपाळ्या. एक अशी फिरवायची, एक अशी फिरवायची. आणि आपलं पिठाला बघा 1 तास झालाय बरोबर. मस्त कडक झालाय. आता जरा मळून घेते. असं शंकरपाळ्याचं पीठ ठेवलं ना की असा कडकच होतो. मग तो आपण आहे ना लाटताना आता ते बाजूला कडेने फुटतात, ते फुटले तरी चालतात. आपल्याला मध्ये भाग घ्यायचा असतो. तू येईपर्यंत मी 2 पोळ्या लाटले. 2? हा, आणि दिल पण आता आपली बसले मदत करायला आपल्याला. दिल आता कधी बसत नाही जवळ. दिल तुला माहितीये का काय झालं? फेस बघ आमच्या दिलचा. पप्या, मी कपाट खोललेलं ना ड्रेस काढायला, मला माहितीच नाही ती आतमध्ये गेलेली. मी ड्रेस घातला आणि हे पीठ मळलं आणि 1 तास हे पीठ भिजवलं बरोबर. मग मी आता 1 तासाने परत कपाट खोललं कशाला तरी, तर ही पटकन कपाटातून बाहेर आली. कपाटात होते 1 तास? 1 तास कपाटात बसलेली. बाप रे, तेव्हा ती आता बसली बघ कशी. दिल आवाज पण नाही दिला तू? आवाज पण नाही दिला तू? आवाज पण नाही दिला, मी तर तिथेच बाहेर होती. पण आपला कपाट लॉक नसतो. लॉक नसतो, पण ती तरी पण बंद केलेला ना. अशी आज गंमत झाली बिचारीची. नाही, ती स्वतःहून राहिली आतमध्ये, तिला मजा वाटते है ना. दिल झोपली. एक डिझाईन पाहिजे असेल तर ह्यानी कर. ही आपली गेल्या वर्षी आणलेली. तर दाबून फिरव एकदम. पाठी घे, पाठी इथून फिरव शेवटून घे. हा, अशी घे, दाबून फिरव. हात सोडून असे हे खाली करायचं. हा, बघ आधी बरोबर. तिकडे पण उरला नाही पाहिजे. हा, आता असं फिरव. आता ते फिरव पाठ. नाही, पाठ फिरव. पाठी नाही आणायची परत. या हात थांब थांब थांब. हा, हे आजूबाजूचे आहेत ना, हे आजूबाजूचे जास्त असले तर ही कातणी फिरव ना अशी. जास्त भाग पीठ उरलाय ना त्याचं कातणी फिरव. जेवढं पीठ आपलं टाईट असेल ना तेवढे आपले शंकरपाळे चांगले खुसखुशीत होतात. तुकडे तुकडे असतील ना ते परातीमध्ये टाक. मी तोपर्यंत लाटून घेते. तर इथे बघा आमचे एवढे शंकरपाळ्या लाटून झालेले आहेत आणि कापून झालेले आहेत. हा लास्टचा जे उरलेला असतं ना ते मम्मी कापते इकडे, लाटते. खूप कडक झालंय ते. हा, आता तुम्हाला एवढा जर कडक नको असेल ना, एवढा पीठ कडक तुम्हाला नाही पाहिजे असेल तर तुम्ही आहे ना 3.5 वाट्या पीठ मळा. आणि ते मळताना थोडासा पातळ असेल ना, असं आपण चपातीला लाटतो तसा मळतो ना चपातीला, तसा असला तरी चालेल. तो आपण 1 तास ठेवल्याच्या नंतर तो बरोबर मिळून येईल तुम्हाला. आता मला कशी सवय झालेली आहे ना म्हणून मी कडक मळते. तर तुम्हाला सांगते मी 3.5 वाटी पीठ घ्या तेवढ्या मिश्रणामध्ये, दूध साखरेच्या मिश्रणामध्ये. आता बघा आपले सर्व पाटगा भरलाय बघा. तुम्हाला सांगितलं ना मी जास्त बनवते आहे. मी असे बघा जास्त बनवले आहे. आणि हे आजूबाजूचे शेवटचे राहिलेले तुकडे
ह्याचं कसं माहिती आहे, परत ते मळत नाही, कडक राहतात ना, हम्म. म्हणून ते आजूबाजू तुकडे तसेच ठेवले आहे. ते शेवटला तळून काढेल. चला आता आपण गॅस कडे जाऊया. तुला बरोबर उठायला होतं ना. हा. हा ड्रेस एकदम परफेक्ट झाला मी तुला. हा, एकदम मापाचं आहे ना बरोबर. हम्म. पाठीमागे त्याला पट्टा पण बांधायला आहे. आता आपलं तेल तापला काय बघूया. आणि आपल्याला तेल आहे ना जास्त तापलेलं नाही पाहिजे. हम्म. आता बघूया, ही आपले शंकरपाळी खाली गेल्यावर आहे ना लगेच वर नाही आली पाहिजे बघ, है ना. अशी आरामात आली पाहिजे हा, ना. अशी आरामात यायला पाहिजे, असं तेल तापला पाहिजे. हम्म. आता मी त्याच्यामध्ये सोडते शंकरपाळ्या. आता तुम्हाला हाताने सोडायला असे भीती वाटत असेल ना, तसे झाऱ्यामध्ये घ्यायचे. असे झाऱ्यामध्ये घ्यायचे आणि असे सोडायचे. आपले जेवढे तेलामध्ये राहतील ना तेवढे सोडायचे. आता एक एक वरती यायला लागले बघ. आता आपण ढवळायचे. हम्म. हा, नाही तर लगेच टाकल्या आपण झारा नाही त्याच्यामध्ये टाकायचा. आणि आपल्याला मीडियम गॅसवर फ्राय करायचे आहेत. 2 मिनिटं झाली. हा, आता त्याचे तू लेअर बघ कसे सुटायला आलेत बघ. बघतो दिसतंय. आता इकडे आपले 3.5-4 मिनिटं झाली आहे. हा, आणि लेअर बघ कसे सुटले आहेत. लेअर सुटायला लागले. हा, म्हणजे कसे ते आतून पूर्ण भाजतात आहेत. आणि मी गॅस एकदम मीडियम ठेवलेला आहे. आता किती मिनिटं झाली? 7 मिनिटं. 7 मिनिटं. बरोबर 7 मिनिटांनी सगळे शंकरपाळे खाली बसले, म्हणजे ते आपले भाजले आहेत. हम्म. हा, फक्त मी हळूहळू अशी ढवळत होते. आता सर्व बसलेत बघ, है ना. आणि बुडबुडे पण त्याचे कमी झालेत. आता बघ काढते मी. कलर पण छान आलाय. कलर चेंज झाला त्याचा. हा, कलर पण छान. काढताना गॅस जरा बारीक करायचा. तो भारी कलर आला रे मम्मी. बिस्किट कलर सारखा. बघ आणि त्याचं हे पण बघ, डिझाईन पण बघ. म्हणून असे 2 झारी घ्यायची. एका झाऱ्यान काढत काढत आहे ना ते बाकीचे मग खाली करपतात. कसे झाले बघ. अरे वा. आणि त्याचा सुगंध किती भारी येतो ना. हा. आता इथे मी दुसरे टाकते. सेकंड बॅच आपला. असे झाऱ्यात घेऊन सोडायचे आरामात. ते एकत्र पडले ना तरी पण चालतात. ते बरोबर वेगवेगळे होतात, अलग अलग होतात ते असे. आता आम्ही तुम्हाला टेस्ट करून दाखवतो कसे झाले ते. आणि गरम गरम खायची मजा वेगळीच असते ना मम्मी. हा, दिल पण आमची दिसते बघा तुम्हाला सोप्यावर बसली. जरा पाठीव तेव्हा दिसली दिल. आज आम्ही तुम्हाला असंच टेस्टिंग करून दाखवतो, कारण ऑलमोस्ट गरम गरम शंकरपाळी आपल्याला सर्वांना माहिती आहे. आता पण ते गोड लागतं, ते खुशखुशी लागतं, ते हे आता तुम्हाला आम्ही सांगतो. आम्ही सांगतो नाही तू सांग. एकदम स्मूथ, एकदम लगेच म्हणजे खुशखुशीत झाली, एकदम मस्त. तोडून नाही दाखवली. तोडून दाखवायची गरज, एकदम मस्त झाली आहे. आता तुम्हाला एक हातानेच बघा. हे बघा दिसली. हे बघा, म्हणजे तुम्ही विचारा किती खुशखुशीत आहे. एकदम मस्त आहे ना. एकदम बिस्किटासारखी झाली आहे. बिस्किट आहे. 2 जणांना खायला दिला, त्यांना तो खूप आवडलं. रेसिपी एकदम छान आहे. अशी दिवाळीला तुम्ही सुद्धा नक्कीच बनवा. नक्कीच बनवा. आणि मी तुम्हाला दिवाळीच्या दिवशी टेस्ट करून दाखवून सर्व पदार्थ. आमच्या दिलला दिसत आहे. दिल दिसते ना, दिल झोपले बघा, खाली पडेल. दिल बघा. कॉर्नरला बसले दिल. अरे वा वा वा, दिल माझी दिल कुठे आहे? कुठली दिलू. बघा आमची दिल किती क्यूट आहे. हे बघा आमची दिल लाजते, कॅमेऱ्याला लाजते आज. बघा दिसले आमची दिल. कॅमेऱ्यामध्ये येत नाही दिल.